कोपरगाव तालुक्यामधील खिरडी गणेश येथील 4 क्रमांक 8 वरील शेतकऱ्यांच्या लाभधारकांचे फॉर्म भरून घेतले. या भरोशावर शेतकऱ्यांनी गहू आणि हरभराची पिकं उभी केली. त्यापैकी एक आवर्तन नोव्हेंबरमध्ये दिलं गेलं तर दुसरं आवर्तन 28 फेब्रुवारीपर्यंत देणं लाभप्राप्त होतं. मात्र निवडणुकीचं कारण पुढं करत 4 क्रमांक 8 ला पाणी सोडलं गेलंच नाही, त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी तसेच चारीचे पाणी त्वरित सोडावे या मागणीसाठी लाभधारक शेतकऱ्यांनी गोदावरी तटकालव्याच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. तटकालव्याचे अधिकारी पैसे घेऊन पाणी देतात, शेतकऱ्यांची फसवणूक करतात, चारी साफ करण्याकरिता कोणतेही काम न करता बोगस बिल काढतात आणि याच परिसरात गोदावरी तटकालव्याचे अधिकारी सुराळे यांची स्वतःची शेती आहे, याला मात्र सोयीनुसार पाणी घेऊन स्वार्थीपणा करतात असा आरोप करत नुकसान भरपाई न मिळाल्यास वेळप्रसंगी आत्मदहन करू असा इशारा संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रदीप नवले यांनी दिला. या ठिकाणी उपोषणापासूनचं कारण म्हणजे आम्ही 8 नंबर चारीवरील वितरीकरीवरील सर्व शेतकऱ्यांनी इथं जवळजवळ 50 ते 60 शेतकऱ्यांनी 110 हेक्टरचे 7 नंबरचा फॉर्म भरलेला आहे. हे कोणतं रब्बी पिकाच्या आवर्तनासाठी आणि त्यावेळेला आम्हाला नाशिक पाटबंधारे विभागाने या ठिकाणी असे कबूल केले होते की तुम्हाला 2/28/2 पर्यंत 2 आवर्तने दिली जातील रब्बी पिकासाठी. त्याप्रमाणे आम्ही फॉर्म भरले, परंतु यांनी त्या ठिकाणी 28/2 पर्यंत 2 आवर्तने दिले नाही. नोव्हेंबरमध्ये 1 गेलं आणि 28 जे आवर्तन द्यायचं ते इतकं लेट सोडलं. त्याचं कारण सांगितलं पण निवडणुकींचं, निवडणुकीला कर्मचारी होती, पण आम्हाला एवढं म्हणणं आहे का ते निवडणुकीला फक्त आपल्या ठिकाणीच होते का, प्रवरा मुळा आणि प्रवार या ठिकाणी नव्हते का, आणि हे जे 28/2 पर्यंत न दिल्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि हे अधिकारी जे आहेत इतकं नुकसान झाले, अजूनसुद्धा आम्हाला 3 आठवडे झाले पाणी देऊन राहिले. हे अधिकारी ना पैसे घेऊन लोकांचे तळे भरून देतात, पैसे घेऊन लोकांचे डोंगरे टाकून देतात आणि लोकांना 2 नंबरचं पाणी पैसे देऊन देतात. अहो इथले एक अधिकारी त्यांची या ठिकाणी बोलकी शिवारात जमीन आहे, त्यांचं भरणंसुद्धा झालं 3 दिवसात वाटाला पाणी आलेल्या. आणि हे या ठिकाणी या लोकांनी मागच्या वेळेला चाऱ्यात असल्या कुठं तासले तर कुठं नाही तासले असे टाईप केलं, फक्त 4 तास नाटक केलं आणि सगळी बिलं काढलेली. 2013 पासून तर 2017 पर्यंत हे चारीचे बिलं काढताना यांना या इरिगेशन खात्याला पाटबंधारे खात्याला बंधनकारक की त्यांनी ग्रामपंचायतीला कळवायला पाहिजे, तिथल्या शेतकऱ्यांना कळवायला पाहिजे आम्ही 4 तास असणार आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी कळवलं नाही, 4 तास असलं काही नाही, इकडं परस्पर बिलं काढले आणि पैसे काढले, अशा प्रकारे फक्त इथं भ्रष्टाचार होईल. आणि हे आमचं हे एवढे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, फार मोठं प्रमाण नुकसान झालेलं आहे. वेळेवर पाणी न मिळण्यामुळे शेतकऱ्यांची गहू आणि हरभरे जळून गेलेले, तर हे हरभरे आणि गहू जळून गेलेले याची नुकसान भरपाई आम्हाला मिळली पाहिजे. आणि जरी मिळाली नाही तर आम्ही आत्मदहन करणार आहोत. या प्रसंगी 4 क्रमांक 8 वरील शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेज सह कॅमेरा पर्सन आसिफ रंगरेज, एस 9 मीडिया, कोपरगाव.